नमस्कार, मी प्रियंका आपलं स्वागत करते प्रियंकाच रॉयल किचनमध्ये। आज आपण व्हेज किंवा नॉनव्हेज भाज्यांसाठी किंवा इतर आपण घरातच्या रेग्युलर भाज्या करतो त्यासाठी एक साधं सिंपल हिरवं वाटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत। याचा सगळ्यात जास्त वापर नॉनव्हेज भाज्या किंवा फिश फ्राय, चिकन फ्राय किंवा चिकन करी, मटन करी यासाठीही केला जातो। तर हे वाटण कसं बनवायचं ते पाहूया। एक मोठी वाटी धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, थोडेसे दांडेही त्याला ठेवलेले आहेत। 9 ते 10 हिरव्या मिरच्या, जास्त तिखट खात नसाल तर पोपटी मिरच्या वापरल्या तरी चालतील। 2 मोठे चमचे लसूण व्यवस्थित असा सोलून घेतलेला आहे। त्यानंतर 4 मोठे तुकडे आल्याचे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक होण्यासाठी। यामध्ये जर तिखट खात असाल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता आणि लसूणही जास्त प्रमाणात आवडत असेल तर लसणाचंही प्रमाण नक्कीच वाढवू शकता। आपल्या आवडीप्रमाणे यात असलेल्या गोष्टींचं प्रमाण आपण वाढवू शकतो। हे वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया, आलं, मिरची, कोथिंबीर। आता जरी पूर्ण भरलेलं हे भांडं दिसत असलं तरी आपण मिक्सरवर जेव्हा याचं वाटण बनवणार आहोत पाणी टाकल्यानंतर ते खाली जाणार आहे। या वाटणामध्ये पाव ग्लास पाणी टाकूया। मिक्सरचं झाकण व्यवस्थित लावून आपण याची चांगली पेस्ट म्हणजेच वाटण बनवणार आहोत। आपण मिक्सरमध्ये हे व्यवस्थित हे वाटण तयार करून घेतलेलं आहे। कोणत्याही पातळ भाजी असेल व्हेज नॉनव्हेज भाज्यांमध्ये चमचा 2 चमचा जर हे वाटण टाकलं तर आपली भाजी खूप सुंदर होते, टेस्ट छान येते आणि ग्रेव्ही चांगली होण्यासाठी मदत होते। आता आपण फ्रीजमध्ये कसं टिकवून ठेवायचं एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढणार आहोत। काढून घेऊया। एका डब्यात हे आपण काढून घेतलेलं आहे। अजिबात घट्ट नाही आणि अजिबात पातळही नाही असं हे वाटण आपलं छान तयार झालेलं आहे। तर हे शक्यतो जास्तीत जास्त कोणत्या भाज्यांना वापरायचं तर आपण ज्या रेग्युलर भाज्या करतो सगळ्याच भाज्यांना वापरू शकतो, पण याची उत्कृष्ट चव अशी नॉनव्हेज भाज्यांमध्ये खूप छान उतरते। त्यामध्ये असेल फिश फ्राय असेल, चिकन फ्राय असेल, चिकन करी असेल, मटन करी असेल, कोळंबी फ्राय, जे काही नॉनव्हेजचे पदार्थ आहेत त्यामध्ये जर चमचा 2 चमचे आपण त्यामध्ये याचा यूज केला तर अतिशय एकदम रेस्टॉरंट टाईपसारखी चव आपल्या या नॉनव्हेज पदार्थांना येते। आणि ज्या आपल्या व्हेज भाज्या असतात किंवा ज्या रेग्युलर भाज्या आहेत त्याची जी आपली रस्सा भाजी असते त्यामध्ये चमचा 2 चमचा हे वाटण जर टाकलं तर त्यामुळेही आपली जी ग्रेव्ही आहे ती खूप सुंदर अशी घट्ट होते, चव छान येते आणि कोथिंबीर, आलं, लसूण असल्यामुळे त्याची जो फ्लेवर आहे तो आपल्या भाजीमध्ये मस्त उतरतो आणि खायला रुचकर अशी ती भाजी लागते। त्याला झाकण लावायचं। ते आपण फ्रीजमध्ये 8 ते 15 दिवस सहज हे वाटण टिकलं जातं आणि पण शक्यतो दर आठवड्याला हे वाटण एकदा बनवून ठेवावं। याला हिरवा वाटण असंही म्हणतात। जर तुम्हाला ही हिरवा वाटणाची व्हेज नॉनव्हेज भाज्यांचा हिरवा वाटणाची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा। आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।